मंत्री महोदयाच 14 मार्च 2018 भाषण है, हे 13:30 नाना भाऊ मदात अडवू नका, नाही तर महाराष्ट्राचे पप्पू व्हाल तुम्ही, नका अडवू, महाराष्ट्राचे पप्पू होऊ नका, महाराष्ट्राचे पप्पू व्हायचं नाही, अरे विदर्भ काय ये शेर, मांजरी सारखं काम करू नका, अरे जीव गेला तर बेहतर विदर्भासाठी, ज्या जनतेने 6 निवडून दिलं आता काय राहिलं आयुष्यात, काय राहिलं आयुष्यामध्ये, आता आता जनतेच्या आयुष्यासाठी जगायचं आहे। अध्यक्ष महाराज, जेव्हा देवेंद्रजींनी हे सरकार काही बैमानीच्या आधारावर सरकार बनवणाऱ्यांच्या बैमानीत फसून सोडलं तेव्हा 16% होते, 16% हा ऋणभार आहे एकूण GSDP ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्ट ची, दादा हे पिंक बुक आहे, आता 20.6 काय महाराष्ट्राची प्रगती प्रगती आहे, 4.6% वाढव, पण माझा विरोध नाही, कर्ज घेतलं पाहिजे, नाही 18-12 17.6 होतं, आपण 16% आणलं, यांनी पुन्हा 2 वर्षात यांनी पराक्रम केला, 20.6 केलं, आणि कर्ज किती आकडे ऐकायची सवय आहे, खरं तर आकडे सांगायचं नसतं, कर्ज किती, देवेंद्रजीच्या नेतृत्वात जेव्हा सरकार सोडलं म्हणून देवेंद्रजी महाराष्ट्र मागे गेला तर मी महाराष्ट्रात कोणालाही कारणीभूत धरणार नाही, तुम्हाला एकट्याग धरीन, कारण तुम्ही आता काही ताकद गावा, काय शक्ती गावायची गावा, महाराष्ट्र वाचवण्यासाठी पुन्हा तुम्हाला यावंच यावंच लागेल, प्रश्न तुमचा नाही आहे, महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेचा। अध्यक्ष महाराज किती कर्ज होत, ही अध्यक्ष महाराज 19-20 हे कर्जाची शिल्लक, दादा तुम्ही या महाराष्ट्र वाचवण्यासाठी अडचण नाही, अध्यक्ष महाराज 19-20 मध्ये सुरुवातीची ओपनिंग बॅलन्स हे 4,07,152 होत, दादा असंघाशी संघ केला तर कर्ज जाग, आता या बजेटमध्ये 6,15,170 म्हणजे वाढ किती झाली माहित आहे, या 2 वर्षात म्हणजे 1.5 वर्षात 2,08,018 वाढ आहे। आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने, अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HWNews ॲप सर्च करा, डाउनलोड करा, आपल्याला हवी ती भाषा निवडा, आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HWNews।